श्री ज्ञानेश्वरी. अन्येषु च सर्वेषु यथा भागम् अवस्थितः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. मग पुनरपि काय बोले सकळ सैनिकाते म्हणितले आता दळभार आपुलाले सरसे करा. जयाजिये औक्षहिणी तेणे तिया आरणी वरगण कवण कवणी महारथिया. तेणे तिया अवरिजे भीष्मातळी राहिजे द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाची एकू रक्षावा मी तैसे हा देखावा येणे दळभरू आघवा साचू वामुचा. तस्य संजयन हर्षं कुरु वृत्तः पितामह सिंहनादं विनोघश्च शंखं दद्मौ प्रतापवान. या राजाची या बोला सेनापती संतोषला मग तेणे केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू दोन्ही सैन्या आणतू प्रतिध्वनी न समातू उपजत असे. तयाची तुलगासवे वीरवृत्तीचे निथावे दिव्य शंख भीष्मदेवे आजपुरीला. ते दोन्ही नाद मिनले ते त्रैलोक्य बिदिरभूत जाहले जैसे आकाश का पडले तुटोनिया. धडधडीत अंबर उचंबळत सागर शोभले चराचर कांपत असे. तेणे महाघोष गर्जरे दुमदुमता ती गिरिकंदरे तव दळा माझी रणतुरे आस्फुरिली. तथ शंखश्च भैर्यश्च पणवाण गोमुखाः सह सौवाप्य हन्यन्त सह शब्दोस्तु मूलोऽभवत्. उदंड सौंघ वाजते भयानक खाखाते महाप्रळयो जेथे धाकडासी. भेरी निशाण मांदळ शंख कहाळ बोंगळ आणि भयासुर रणकोल्हाळ सुभटांचे. आवेशे भुजात रहाटिती विसणेले हाका देती जेथ महामद भद्र जाती आवर्तीना. तेथे भेडांचे कवण मातू कांचया केर पिटतू जेणे दचकला कृतांतू अंगणे घे. एका उभयाची प्राण गेले चांगाचे दात वैसले बिरुदाचे दादुले हिंवताती. ऐसे अद्भुतू तुरंब वाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू देव म्हणती प्रळय काळू ओढवला आजी. तत श्वेतवहरयुक्ते महती स्यंदने स्थितौ माधवः पांडवश्चैव दिव्यौ शंखौ प्रदत्मतुः. पांचजन्यं ऋषिकेशो देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशंखं भीमकर्मो वृकोदरः. अनन्तं विजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदैवश्च सुघोष मणिपुष्पकौ. ऐसे स्वर्गी मातू देखुनी तो अकांतू तव पांडव दळा आतू वर्तिले काही. हो का निजसागर विजयाचे की ते भांडार महातेजाचे जेथ गरुडाची जवळीचे कांतले चिन्ह. की पाखांचे मेरू जैसे रहंवरू मिरवतसे तैसे तेजे कोंडातलिया दिशी जयाचेनी. जेथ अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जाण तया रथाचे गुण काय वर्णू. रामकृष्ण हरी.